व्यवस्था केली आणि त्यावेळी आम्हाला चष्मा दिलेला आहे आणि तो आजपर्यंत आम्ही त्याच्यावर पाहतो आणि आता किती वर्ष झाली? झाली 4 वर्ष. 4-5 वर्ष अशी झाली. आणि त्यानंतर मी थोडेसे ऑपरेशन एका डोळ्याला केले, पण तो चष्मा माझा अजून आहे तपासला आणि आता सुंदर आता सुद्धा चष्मा सुंदर आम्हाला दिसायला मिळाला आणि यांच्यानी प्रयत्न करून आम्हाला अगदी वयस्कर पद्धतीत अगदी सोप्यान सोपी म्हणजे जवळ व्यवस्था केलेली आहे. महत्वाचे काम जका चष्मो लागता जका दिसना त्या मनशाक खबर असता की त्रास म्हणजे काय आणि डोळे म्हणजे काय. पहिले एक गाणं असलेलं तुमका आठवतं तर बघा, तुमची जाणती मंडळी. डोळे हे जुलमी गडे रोखनी माझं पाहू नका. डोळ्याचा जो रोग असता त्या डोळ्यातल्या राग दिसता, लोभ दिसता, प्रेम दिसता, माया दिसता आणि तिरस्कारही दिसता. म्हणजे डोळे रोखल्यानंतर हे सगळे भाव आपोआप दुसऱ्या कळतात आणि ज्या डोळ्यांशिवाय हे जग आमका दिसचे ना किंवा खिचे बारीक सारीक काम आणि खास करून 40 उलटल्यानंतर असे म्हणतात की कोणाक चष्मा लागता असे हा त्याची 40 येली म्हणतात. 40 लागा म्हटल्यार नजर कमी जावं आणि हळूहळू ती वाढत जावं. हे नैसर्गिकरित्या जायत असता आणि त्यावेळा असे तपासणीचे कार्यक्रम तुमच्या गावात लागच्या लागी जावं खूपदा आम्ही आळस करतात. बारीक बारीक जोपर्यंत दिसतात तोपर्यंत आम्ही आळस करीत असतात आणि काम चालत असतात आणि खास करून आमचे सगळे जे महिला असतात आमच्या बहिणी असतात त्यांना जास्ती सवय असतात. दिसना तांदूळ निवडताना दिसना, गावातली कीड दिसना तरी काम चालता, कसे कसे ताण देऊन काम करता. आजचे फाल्या ढकला हो बायलांचो जास्त बरं मोठं गुण असतात. आजचे काम फाल्या असो आणखी 8 दिवसांनी या पुढच्या महिन्यात या असे करून करून जे डोळ्याचे जे त्रास असतात ते आम्ही वाढवत असतो. एक झेडपी हॉलान आणि 16 तारखेक म्हाळसा देवूळ आसा न्हू त्या हॉलान. सो जेणे करून लोकांक सोयीस्कर जावपा खातीर तुमच्याच खातीर आमी आयोजन केलां. खास करून ह्यो एक जी आमची वयस्कर आई बाबा किंवा आजी आणि आजो यांचो विचार करून हे कॅम्पाचें आयोजन केलां आमी. कित्याक तुमकां जर तुमी जर वयतले दोळे चॅकअप करपाक जाल्यार आमच्या ह्या भागात डॉक्टर ना, म्हापसा वयचें पडटा. तुमच्या बरोबर तुमकां कोणाक तरी व्हरचो पडटा. डॉक्टरची 500 ते 1000 रुपया फीस असता. सो 1000 दोन बघितचे मग 3.5 ते 4000 प्लस तुमच्या बरोबर कोणाचो एक ताका लीव काडून कामाचो सोडून तुमकां व्हरचो पडटा. सो खूप आणि ह्या गोष्टी खातीर चडशी नजरअंदाज करतात किंवा आळस करतात. सो त्यांची सोय आणि कसं असता मेन म्हणजे दृष्टी चड बरी आसा तर सगळा बरा. आणि ह्यो आमचो तिसरो कॅम्प ह्या 8-10 वर्सांत ह्यो आमच्या फॅमिलीचो 3rd कॅम्प. हे आम्ही आमचे काम असता ते केन्नाच इलेक्शन आयले म्हणून काम आमचे चालू असना. आमचे काम 12 महिने लोकांच्या बऱ्या खातीर चालू असतात आणि चालू उरता. म्हाका मनाक आमचे समाधान मेळोंक जाय. माझ्या घामाक आसलेलो पयसो बऱ्या खातीर आमी वापरत रावतले. जो पर्यंत म्हाजे कडेन हेल्थ आणि वेल्थ आसा तो पर्यंत सचिन परब तुमच्या खातीर असोच वावर करत रावतलो. तुमची अपेक्षा तुमचे कडेन काय ना. ह्यो कॅम्प जो आसा तो आमी पार्टी हेल्थ पार्टीच्या लोकांक तेंची सोय घेवपाची किंवा सर्वीस घेवपाची अशें कांयच ना. ह्यो सगळ्यांक जे गरजमंद आसा जेंकां कोणाक इच्छा आसा तांकां ह्यो कॅम्प ओपन आसा. तुमकां कसली रट ना. तुमकां मतदानाच्या टायमार आमकांच मतां मारा किंवा काँग्रेसीकच मतां मारा असो विशय ना. तुम्ही तुमकां दिसता ताका मतदान करा, काय प्रॉब्लेम ना. फक्त आशीर्वाद बरे दियात, तो उतरां बरी सांगात. हाच आमकां मनाक समाधान.